राज कुंद्रांसंदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे। पॉर्न फिल्म रॅकेट प्रकरणात मुख्य आरोपी राज कुंद्रासह 8 जणांवर पोलिसांनी गुन्हे नोंदवले आहेत। तुरुंगात असलेल्या राज कुंद्राच्या जामीन अर्जावर सत्र न्यायालयात आज सुनावणी होणार आहे। कालच त्याच्यावर 1500 पानांचं पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलंय। मात्र या प्रकरणात राज कुंद्राची पत्नी अभिनेत्री शिल्पा शेट्टी साक्षीदार बनली आहे। शिल्पा शेट्टी, शर्लिन चोप्रासह 43 जण यामध्ये साक्षीदार आहेत। या संपूर्ण प्रकरणाची कोणतीही माहिती नसल्याचं शिल्पानं पोलिसांना सांगितलंय। राज कुंद्रानं 2015 मध्ये विहान इंडस्ट्रीज लिमिटेड नावाची कंपनी स्थापन केली। या कंपनीवर शिल्पा शेट्टी 5 वर्ष संचालक होती। 2020 मध्ये शिल्पानं या कंपनीच्या पदावरून राजीनामा दिला। या कंपनीशी संबंध असलेल्या हॉटशॉट ॲप आणि बॉली फेम या ॲपची माहिती नसल्याचं शिल्पानं सांगितलंय। अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश सावंत। सुरेश, शिल्पा या प्रकरणात साक्षीदार बनलेली आहे आणि आपल्याला याबद्दलची काहीही माहिती नसल्याचं तिने सांगितलंय। काय अधिक अपडेट्स? नक्कीच पॉर्न फिल्म रॅकेट प्रकरणात आतापर्यंत राज कुंद्रा हा मुख्य आरोपी आहे। त्यासह 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत। तब्बल 3529 जणांचं दोषारोपपत्र पोलिसांनी दाखल केलेलं आहे। मात्र या सर्वात दाखल केलेल्या दोषारोपपत्रात म्हणजे शिल्पा शेट्टीला राज कुंद्रा हा खोटं बोलत होता, वेळोवेळी तिला अंधारात ठेवून फसवणूक करत असल्याचं आता समोर आलेलं आहे। शिल्पा शेट्टीच्या स्टेटमेंटमधनं ही संपूर्ण जबाबातनं ही जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे। आतापर्यंत 55 जणांना साक्षीदार पोलिसांनी बनवलेले आहे। त्यामध्ये शिल्पा शेट्टी आहे, शर्लिन चोप्रा आहे, त्याचबरोबर त्याचे अनेक पार्टनर्स देखील याची जबाबात नोंद आहे। 2015 मध्ये विहान इंडस्ट्रीज लिमिटेड या नावाने शिल्पा शेट्टीला संचालक बनवून राज कुंद्रा यांनी कंपनी स्थापन केली होती। मात्र मे 2015 ते 2020 पर्यंत शिल्पा शेट्टी या संपूर्ण कंपनीवर संचालकपदी होत्या। मात्र त्यांनी कालांतरानं 2020 मध्ये राजीनामा दिला होता। यानंतर कंपनीशी कुठलाही संबंध नव्हता, मी माझ्या कामात व्यस्त होते आणि राज कुंद्रांच्या कामाबद्दल मला फारशी माहितीच नव्हती, असं शिल्पा शेट्टी यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे। त्यावरून हेच सिद्ध होत आहे की शिल्पा शेट्टी या संपूर्ण प्रकरणात अंधारात होती आणि त्याचमुळे ती आता राज कुंद्रा विरोधातच साक्षीदार झाल्याचं पाहायला मिळतंय। धन्यवाद सुरेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी।